नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी एक मोठी अपडेट आहे. आचारसंहितेमुळे रखडलेला हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. हप्त्याची तारीख आणि रक्कम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे नोव्हेंबरचा हप्ता जमा होऊ शकला नव्हता. प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर आता नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा दोन्ही महिन्यांचे मिळून एकूण 3,000 रुपये एकत्रितपणे वितरित केले जाणार आहेत. हे पैसे 25 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. कुणाला मिळणार लाभ? ज्यांचे अर्ज अप्रूव्ड आहेत आणि ज्यांनी 31 डिसेंबरपूर्वी e-KYC प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली आहे, अशाच महिलांना हा लाभ मिळेल. अंतिम संदेश 2 मिनिटे. जर तांत्रिक कारणांमुळे डिसेंबरमध्ये पैसे आले नाहीत तर जानेवारी 2026 मध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तिन्ही महिन्यांचे मिळून 4,500 रुपये एकत्रित मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.